उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असे कापसासारखे मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे पाहिलं की लगेचच असं वाटतं की पटकन बाहेर जावं आणि हे दहीवडे खावे, पण आता बाहेर जाण्याची गरज नाहीये। नमस्कार, SBS किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत। तर उन्हाळा आहे आणि बाहेर खूप ऊन आहे, तर उन्हाळ्याच्या या दिवसांमध्ये आपल्याला काहीतरी थंड आणि चटपटीत असं खाऊशी वाटतं। तर आपल्या पोटाला थंडावा मिळेल आणि आपल्या जिभेचे चोचले भागतील असं काहीतरी आपल्याला चटपटीत खाऊशी वाटतं। तर आज आपण एकदम मऊ लुसलुशीत आणि तोंडात ठेवताच विरघळणारे कापसासारखे मऊ दहीवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत। यासोबतच चिंच गुळाची चटणी सुद्धा आपण कशी बनवायची ते बघणार आहोत आणि या दहीवड्यांसाठी लागणारं परफेक्ट गोड दही कसं बनवायचं हे सुद्धा बघणार आहोत। तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि ही रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान मस्त मस्त रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सुद्धा सिलेक्ट करा। यामुळे मी अपलोड केलेल्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचा नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही माझ्या अशा छान छान चटपटीत रेसिपीज पाहू शकाल। तर आज आपण हे दहीवडे अगदी सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीत कसे बनवायचे ते बघणार आहोत। बऱ्याच जणांना दहीवडे घरी बनवायचं म्हटलं की थोडंसं टेन्शन येतं, थोडंसं अवघड आणि किचकट काम वाटतं, पण थोडंसं कृतीचं आणि वेळेचं नियोजन ठेवून हे दहीवडे बनवले की खूपच मस्त होतात, चविष्ट होतात आणि पसारा सुद्धा होत नाही। तर अशीच सुटसुटीत पद्धत मी आज सांगणार आहे हे दहीवडे बनवण्यासाठी। तर हे दहीवडे बनवण्यासाठी मी बऱ्याच काही टिप्स सांगितलेल्या आहेत आणि ट्रिक्स सुद्धा सांगितलेल्या आहेत। तर तुम्ही ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत पहा। तर चला तर मग सुरुवात करूया भरपूर साऱ्या टिप्ससह हे दहीवडे बनवायला। तर दहीवडे बनवण्यासाठी मी इथे 400 ग्रॅम दही घेतलेलं आहे आणि हे ताजं दही आहे। तर दहीवडे बनवण्यासाठी ताजं दही घ्या आणि दह्याला आपण मिक्सरमध्ये न फिरवता असं चाळणीवरती या दह्याला चाळून घेणार आहोत। म्हणजेच असं या दह्याला प्रेस करत आपण या दह्याला गाळून घ्यायचं आहे। यामुळे दह्याचं टेक्स्चर चांगलं दाटसर राहतं आणि हे दही पातळ होत नाही आणि याची चवही बिघडत नाही। तर असं हे दही आपण गाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय याची कन्सिस्टन्सी खूप अशी दाटसर झालेली आहे। आणि यामध्ये आपण चवीनुसार काळं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे। तर पिठी साखर घालायची आहे, साखर घालायची नाही आहे। साखर घातली की दह्याचं टेक्स्चर पातळ होईल। साखर विरघळल्याच्या नंतरनं साखरेला पाणी सुटतं आणि ही पातळ होते। तर इथे आपण पिठी साखर घातलेली आहे, पिठी साखर घातली आणि या दह्याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत। एकसारखं आपण या दह्याला म्हणजे फेटून घेणार आहोत पुन्हा एकदा। तर असं एकसारखं मिक्स करून घेतल्यामुळे हे या दह्याची चव व्यवस्थित लागेल, म्हणजेच एकसारखी लागेल। तर तुम्ही बघू शकता इथे दही छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी चटणी बनवायला घेऊया। तर हिरवी चटणी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे आणि 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे। तर दही ताजं घालायचं आहे आणि यामध्ये अर्धा लिंबू पिळून घालायचं आहे। यामुळे चटणीचा रंग हिरवागार राहतो आणि जास्त वेळासाठी हिरवागार राहतो। तर यामध्ये अजून एक मी टिप सांगणार आहे, तर थंडगार फ्रीजमधलं पाणी घाला आणि याचं कारण मी सगळ्यात शेवटी सांगितलेलं आहे। तर चवीनुसार मीठ घातलेलं आहे, या चटणीला छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय। आणि ही चटणी मिक्सरच्या भांड्यातून काढली की आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ही फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत। तर हे या सगळ्या गोष्टींचे कारणं मी पुढे व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर ही चिंच मी भिजत घातलेली आहे, 1.5 कप चिंच भिजत घातलेली आहे। तर कोमट पाण्यामध्ये ही चिंच मी भिजत घातलेली आहे 1 ते 1.5 तास, तुम्ही बघू शकताय। इथे ही चिंच आपण मिक्सरला वाटून घेतलेली आहे। तर या चिंचच्या शिरा आणि चिंचच्या सालाचा कचरा आपल्याला गाळून घेण्यासाठी आपण इथे
चाळणीमध्ये ही चिंच घालून गाळून घेणार आहोत आणि ज्या कढईमध्ये आपण चटणी करणार आहोत तर त्याच कढईमध्ये ही आपण गाळून घेणार आहोत. तर थोडं थोडं पाणी घालून ही चिंच आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर असं या पद्धतीने बघा गाळून घेतलं आणि चोथा उरला आहे आणि मस्त आपल्याला चिंचेचा कोळ मिळालेला आहे. तर याचं कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, छान दाटसर असा कोळ मिळालेला आहे. आणि यामध्ये 1 इंच आलं ठेचून या आल्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि गाळून घेतलेलं आहे. तर हे आलं घातल्यामुळे ह्या चिंच गुळाची चटणी खूपच छान लागते, अप्रतिम लागते. यामध्ये तुम्ही सुंठ पावडरसुद्धा घालू शकता 1 चमचा. तर इथे मी चिंच शिजायला ठेवलेली आहे आणि चिंचेला उकळी आल्याच्या नंतर मी यामध्ये गूळ घातला आहे. तर 1.5 कप गूळ घालायचा आहे. गूळ आणि चिंचेचं प्रमाण आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मी इथे काळी मिरी पूड घातलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा इथे मिरची पावडर घालायची आहे आणि यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे 1 चमचा आणि भाजलेल्या जिऱ्यांची पूड घालायची आहे आपल्याला 1 चमचा. आणि हे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत या चिंच गुळाच्या चटणीमध्ये. या मसाल्यांच्या गाठी होतात, तर गाठी छान फोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे गाठी झालेल्या आहेत आणि या गाठी छान मिक्स करून घेणार आहोत, मिसळून घेणार आहोत. तर ही चिंचेची चटणी सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायची आहे आणि मंद गॅस करून, म्हणजेच उकळी आल्याच्या नंतरनं मंद गॅस करून या चिंचेच्या चटणीला 7 ते 8 मिनिट शिजू द्यायची आहे. तर इथे मी डाळ भिजत घातलेली आहे. 4 ते 5 तासासाठी मी ही डाळ भिजवलेली आहे. डाळ जास्त वेळ भिजवायची नाही आहे. जास्त वेळ भिजवली की डाळ गिळगिळीत होते आणि थोडासा वास मारतो. तर इथे मी ही डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि या डाळीला आपण वाटून घेणार आहोत. तर डाळ वाटताना आपल्याला कमीत कमी पाणी घालून डाळ वाटायची आहे. तर तुम्ही बघू शकताय कमीत कमी पाण्यामध्ये मी ही डाळ वाटलेली आहे. तर साधारणतः 3 चमचे पाण्यामध्ये मी ही डाळ छान बारीक वाटून घेतलेली आहे. तर अशी बारीक वाटलेली डाळ आपण ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर हे डाळीचं मिश्रण मी या भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आहे आपल्याला. आणि इथे आपल्याला थोडेशा कष्ट घ्यावे लागणार आहेत, थोडीशी मेहनत करावी लागणार आहे. तर या डाळीला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला असं फेटून घ्यायचं आहे. तर 7 ते 8 मिनिट आपल्याला असंच एकाच डायरेक्शनमध्ये या डाळीला फेटून घ्यायचं आहे. कारण हे असं फेटल्यामुळे ही डाळ छान, म्हणजेच हे डाळीचं मिश्रण छान फ्लफी होतं आणि मिश्रण फ्लफी झालं की आपले वडे छान कापसासारखे मऊ लुसलुशीत होतात आणि या वड्यांना छान टेक्स्चर येतं, म्हणजेच जाळीदार असं टेक्स्चर येतं. तर तुम्ही बघू शकता इथे डाळीचं मिश्रण मी छान फेटून घेतलेलं आहे. 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि इथे आपलं चिंचेचं चटणीसुद्धा छान शिजलेली आहे. तर सुरुवातीला गरम असताना चिंच गुळाच्या चटणीची ही कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ असते आणि थंड झाल्यावर ती घट्ट होते. तर वडे बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. आता आपण हिंगाचं पाणी बनवून घेऊया. तर हिंगाचं पाणी बनवण्यासाठी मी 1 लिटर कोमट पाणी करून घेतलेलं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि याला छान ढवळून घ्यायचं आहे. आणि हे पाणी आपण असंच झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत आणि वडे बनवायला घेणार आहोत. तर वड्यांचं मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे आणि हे छान फ्लफी झालेलं आहे मिश्रण. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा एकदा थोडासा पाण्याचा हात घेऊन या मिश्रणाला मिक्स करून घेऊया, म्हणजेच मीठ या मिश्रणामध्ये छान मिक्स झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त फ्लफी झालेलं आहे. 7 ते 8 मिनिटं आपण या वड्यांच्या मिश्रणासाठी कष्ट घेतलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय असं या पद्धतीचं आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. तर हे मिश्रण फ्लफी झाले हे कसं ओळखायचं, तर साईजने थोडंसं वाढतं आणि थोडंसं हलकं फुलकं वाटायला लागतं. तर वडे कसे सोडायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता इथे पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि 2 वड्यांच्या साईजचं इथे गोळा घ्यायचा आहे आणि या म्हणजे हाताने आपल्याला असं गोळा सोडायचे आहेत. 2 गोळे सोडायचे आहेत आणि प्रत्येक वेळेस आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवून मगच हे मिश्रण घ्यायचं आहे, नाहीतर हे मिश्रण हाताला चिकटून हे तेलामध्ये वडे व्यवस्थित सुटणार नाहीत. तर तुम्ही बघू शकताय असं या पद्धतीने आपल्याला हे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. तर हे आपल्याला एकदम फास्ट करायचं आहे, नाहीतर मग जे पहिल्यांदा वडे टाकलेले आहेत तर ते वडे पटकन फ्राय होतात, म्हणजे पटकन तळले जातात आणि हे वडे करपू शकतात. म्हणून आपण
हे पटापटा आपल्याला हे वडे सोडायचे आहेत तेलामध्ये. तर तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम सुरुवातीला मीडियम ठेवायची आहे आणि हे वडे सगळे सोडून झाले की झाऱ्या लावताना गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद गॅसवरती आपल्याला हे वडे असंच सतत तेलामध्ये उलटपलट करत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय आणि थोडासा गोल्डन रंग येऊ लागला की शेवटचे 31 सेकंद फक्त या वड्यांना मीडियम फ्लेमवरती फ्राय करायचं आहे. याचं कारणसुद्धा मी सांगते की हे वडे आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत लो फ्लेमवरती तळले तर यामध्ये जास्त तेल राहू शकतं. म्हणून शेवटचे 30 सेकंद आपण मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये कमीत कमी तेल राहील. तर तुम्ही बघू शकताय वड्यांमध्ये कमीत कमी तेल राहिलेलं आहे, म्हणजे तेलाचं प्रमाण जास्त नाहीच आहे आपल्या या वड्यांमध्ये. तुम्ही बघू शकताय खूप जास्त तेलकट नाही आहेत वडे. आणि हे वडे तेलकट न होण्यासाठी आपण या वड्यांचं मिश्रण बनवताना कमीत कमी पाणी वापरलेलं आहे. आणि हे आपलं हिंगाचं पाणी इथे तयार आहे. हे हिंगाचं पाणी थोडंसं ढवळून घेऊया आणि यामध्ये आपण हे सगळे वडे सोडूया. तर वडे थोडेसे आपल्याला डिप करून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. तर पाण्यामध्ये असे डिप करून हे झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत अर्ध्या तासासाठी. तर अर्ध्या तासाने तुम्ही बघू शकताय अर्ध्या तासाने आपले हे वडे छान पाण्यामध्ये डीप झालेले आहेत. आणि हे वडे आपण खालीवर करून चेक करणार आहोत. तर हे पाण्यातले वडे काढून आपण दोन्ही हाताने आपण पिळून घेणार आहोत. तर पाणी आपल्याला व्यवस्थित काढायचं आहे, जास्त दाबायचं नाही आहे आपल्याला वड्यांना. जास्त दाबल्यामुळे हे वडे तुटू शकतात. तर तुम्ही बघू शकता पाणीसुद्धा राहिलं नाही पाहिजे आणि वडासुद्धा तुटला नाही पाहिजे. तर हे सगळे वडे मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत. तर इथे आपले वडे बनवून तयार आहेत आणि या वड्यांसाठी लागणारं परफेक्ट असं गोड दही बनवून तयार आहे. चिंच गुळाची चटणी सुद्धा बनवून तयार आहे आणि हिरवी चटणी सुद्धा बनवून तयार आहे. आता आपण हे दही वडे सर्व करायला घेऊया. तर त्याआधी मी थोड्याशा टिप्स सांगणार आहे. तर या वड्यांच्या बाबतीत म्हटलं तर ही वड्यांची उडीद डाळ वाटताना अगदी कमीत कमी पाण्यामध्ये वाटण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हे वडे तेलकट होत नाहीत. आणि हे वडे वाटल्याच्या नंतरनं हे जे मिश्रण असतं तर हे मिश्रण एकसारख्या म्हणजेच एकाच डायरेक्शनमध्ये हे वड्यांचं मिश्रण फेटून घ्या. 7 ते 8 मिनिटं हे वड्यांचं मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये फेटल्यामुळे हे वड्यांचं मिश्रण छान फ्लफी होतं आणि वडे जाळीदार बनतात. आणि वडे जाळीदार बनले की छान मऊ लुसलुशीत बनतात. हिरवी चटणी वाटत असताना मिक्सरचं भांडं थोडंसं गरम होतं आणि जर मिक्सरचं भांडं थोडंसं गरम झालं तर पुदिना मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला असतो. तर पुदिन्याला थोडीशी हीट लागली की पुदिना काळा पडतो. म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये ही चटणी वाटत असताना थोडंसं फ्रीजमधलं थंड पाणी घाला किंवा आईस क्यूब घातले तरी सुद्धा ही चटणी काळी पडणार नाही. आणि या चटणीचा रंग कायम राहण्यासाठी या चटणीमध्ये अर्ध लिंबू पिळून घाला, म्हणजे ही चटणी जास्त वेळासाठी हिरवीगार राहते. आणि ही चटणी वाटून झाली की लगेचच एखाद्या भांड्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर यामुळे या चटणीचा रंग हिरवागार राहील. आणि चिंच गुळाच्या चटणीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर चिंच गुळाच्या चटणीसाठी चिंच आणि गुळाचं प्रमाण सम घ्या आणि यामध्ये थोडासा आल्याचा रस म्हणजेच 1 इंच आलं कुटून या आल्याचा रस गाळून घाला किंवा तुम्ही सुंठ पावडर घातली तर सुद्धा या चटणीची चव अप्रतिम अशी होते. आणि ही चटणी थंड झाल्यावरती एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली की ही चटणी 1 ते 1.5 महिना आरामात टिकते. आणि ही चटणी तुम्ही कोणत्याही चाटसाठी वापरू शकता. दही हा आपला या दहीवड्यांमधला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर हे दही मिक्सरला न फिरवता एखाद्या चाळणीवरती गाळून घ्या, म्हणजेच एखाद्या चमच्याने किंवा एखाद्या पळीने हे दही छान चाळणीवरती गाळून घ्या, म्हणजे या दह्याचं टेक्स्चर बिघडणार नाही किंवा दही पातळ होणार नाही. चांगलं फ्लफी असं दही राहील. आणि या दह्यामध्ये बाकीचे जे काही जिन्नस आहेत ते मिसळा आणि छान या दह्याला फेटून घ्या. यामुळे दह्याचं टेक्स्चर सुद्धा बिघडणार नाही आणि चव सुद्धा बॅलन्स राहील.
तर हे दहीवडे अगदी सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते मी इथे सांगितलेलं आहे. तर ही तुम्हाला पद्धत आणि हे दहीवड्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान मस्त मस्त रेसिपीज पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. चला तर मग हे दहीवडे आपण सर्व करूया. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूपच छान होतात. खूपच अप्रतिम चवीचे हे दहीवडे मऊ लुसलुशीत आणि जिभेवरती ठेवताच हे विरघळणारे दहीवडे बनवून तयार होतात. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी कशी झाली मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपले हे दहीवडे बनवून तयार झाले. आता पुन्हा भेटूया अशाच नवीन चमचमीत आणि चटपटीत अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत